अभिनेता शेखर सुमन हा जुन्या काळातील अभिनेता आहे, मात्र असे असले तरी आपल्या फिटनेसने त्याने सर्वांसमोर आदर्श निर्माण केला आहे. शेखर सुमन यांचे वय सध्या 58 वर्ष आहे. त्यांचा जन्म 7 डिसेंबर 1962 मध्ये झाला. शेखर सुमन यांनी काही वर्षापूर्वी केलेला अनुभव हा चित्रपट आपल्या लक्षात असेलच. अनुभव या चित्रपटात त्यांनी अतिशय जबरदस्त असे काम केले आहे. या चित्रपटाची देखील चर्चा खूप वेळेस मोठ्या प्रमाणात झाली होती. त्यानंतरही शेखर सुमन यांनी अनेक चित्रपटांमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारल्या. शेखर सुमन यांनी अनेक रियालिटी शोमध्ये देखील काम केल्याचे आपण पाहिले आहे. आपल्या अनेक वक्तव्यानंतर तो कायमच चर्चेत असतो, तसेच काही वक्तव्य केल्यानंतर तो वादात देखील सापडतो. असे असले तरी शेखर सुमन यांची अनेक जण तारीफ करताना देखील आढळतात. शेखर सुमन यांनी काही वर्षापूर्वीचा एक किस्सा सांगितला आहे. हा किस्सा त्यांच्या चित्रपटाशी संबंधित आहे. दिग्दर्शक सुदर्शन रंजन हे त्या चित्रपटाची निर्मिती करत होते. या चित्रपटाचे नाव अबोध असे आहे. या चित्रपटामध्ये त्यांना एका अभिनेत्रीला घ्यायचं होतं. रंजन यांनी आधी शेखर सुमन यांना याबाबत विचारणा केली आणि त्यांना सांगितले की माझ्याकडे चित्रपटात मानधन देण्यासाठी पैसे नाही, तू माझ्यासोबत काम करशील का? आपण या चित्रपटात काम करणाऱ्या अभिनेत्रीला भेटायला जाऊ. त्यावर शेखर सुमन हे तयार झाले आणि रंजन यांच्यासोबत अभिनेत्रीला भेटायला गेले. एका ठिकाणी गेल्यानंतर काही वेळ ते वाट पाहत बसले. त्यानंतर समोरून एक अभिनेत्री आली. तिचे नाव होते माधुरी दीक्षित. शेखर सुमन यांनी माधुरी हिला पाहता क्षणीच रंजन यांना सांगितले की मी तुझ्या चित्रपटात 1 रुपया मानधन न घेता काम करण्यास तयार आहे. शेखर सुमन हे माधुरी दीक्षितच्या सौंदर्यावर तेव्हा खूपच भाळले होते. त्यानंतर शेखर सुमन यांनी माधुरी दीक्षित हिची आपल्या पत्नीशी देखील भेट करून दिली होती. शेखर सुमन यांच्या पत्नीने माधुरी दीक्षित हिला काही कपडे आणि मेकअपचे सामान देखील गिफ्ट दिले होते, अशी आठवण शेखर सुमन यांनी सांगितली आहे. तर प्रेक्षको हो, तुम्हाला अभिनेते शेखर सुमन आवडतात का? त्यांचा अभिनय तुम्हाला कसा वाटतो? अभिनेत्री माधुरी दीक्षित आणि अभिनेते शेखर सुमन यांची स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच फिल्मी बॉक्स मराठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.